रवा मसाला डोसा स्टेप बाय स्टेप। 1 वाटी मैदा, 1 वाटी रवा, अर्धी वाटी तांदूळाचं पीठ, मीठ चवीनुसार। ह्याला सगळ्याला एकत्र करून आता जे पाणी आहे ते आपण मोजून घालूयात, म्हणजे तुम्हाला नक्की आयडिया येईल की किती यामध्ये पाणी असावं। ज्या वाटीने रवा मैदा घेतला त्याच वाटीने आपण दुप्पट जवळपास पाणी टाकतोय। 2 3 4 4 वाट्या झालाय। 1 वाटी मी राखून ठेवलाय। याला एकत्र करू आणि मग 5वी वाटी घालू। जिरं चमचाभर, हिरवी मिरची बारीक चिरलेली आणि थोडी कोथिंबीर। आणि शेवटची जी पाण्याची वाटी उरली होती ती आपण घालू। आता एवढी ह्याची कन्सिस्टन्सी हवी। याबद्दल एक महत्त्वाची टीप अशी की यामध्ये पाणी घातल्यानंतर एकत्र करायचं डोसा टाकताना, आणि नंतर ते पाणी पाणी वर येतं आणि रवा खाली बसतो। मग थोड्या वेळाने त्या पाण्याबरोबर मिठाची क्वांटिटी निघून जाते आणि मग शेवटचे डोसे अळणी होतात। म्हणून मग मध्येच त्याच्यात थोडंसं पाणी किंवा तांदूळाची पिठी आणि मीठ असं तुम्हाला घालावं लागतं। ही टीप लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा सारखं सारखं बनवाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल। व्यवस्थित पसरून घ्यायचं। आजच्या डोस्याची विशेषता अशी आहे की हा डोसा आपण पळीनी किंवा डावानी नाही, आपण हा हाताने टाकणार। बघा, आता हा डोसा बिना तेलाचाही निघतो आणि तेलाचाही निघतो, पण रव्या डोस्यामध्ये तेल असल्याशिवाय मजा येत नाही। हा आहे खासियत बाजार। ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधा। तर मजा आली की नाही? स्टेप बाय स्टेप रवा मसाला, आणि तोही हँडमेड। दोन्ही प्रकार दाखवलेत, दोन्ही प्रकार करा, वारंवार करा आणि वारंवार पाहत राहा मास्टर रेसिपीज। लाईक करा वारंवार, सबस्क्राईब करा वारंवार, इतरांना करायला लावा। नमस्कार।